गणरायाच्या परस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीवर आपण आज हे प्रचाराची सभा घेत आहोत। या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व माझे मतदार बंधू आणि भगिनी, व्यासपीठावरती सर्व विराजमान झालेली सर्व पदाधिकारी मंडळी आणि आपल्या या वार्डचे तिन्ही श्रीदार मित्र, आपल्या सर्वांनी आता आहे 2005 साली मी निवडणुकीला उभा राहिलो आणि त्यामध्ये माझा पराजय झाला। पण तेव्हापासून आमची घोडदौड चालू झाली। त्यानंतर पुढची पंचवार्षिक आली, त्या पंचवार्षिकला आपण त्यांना बिनविरोध दिला। त्या पंचवार्षिकमध्ये आमची सौभाग्य ती सरस्वत होते आणि त्यावेळेला बिनविरोधचा विषय ठरला होता। वडील प्रांगणामध्ये मिटिंग झाली। आता मिटिंग मध्ये आपण उपस्थित होतो, आमचे मार्गदर्शक गुलाब शेख सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होतो। या मंडळाने किती शिव्या दिल्या, किती भांडणं केली हे सर्वांना माहित आहे। आणि ती पंचवार्षिकला आमच्या गुलाब शेठनी पॅनल उभा केला नाही, त्यांना आपण बिनविरोध ती पंचवार्षिक त्यांना दिली। आखी पंचवार्षिक यांची कशात गेली आपल्याला माहिती आहे। त्यानंतरची पुढची पंचवार्षिक आली आणि त्या पंचवार्षिकला आम्ही त्या ठिकाणी पॅनल लावलं आणि त्यापासून आमची घोडदौड चालू झाली। त्या ग्रामपंचायत जिंकली, सोसायटी जिंकली, पतसंस्था जिंकली, आमदारकी जिंकली, खासदारकी जिंकली आणि आताची ही ग्रामपंचायत आम्ही जिंकणार आहोत। आतापर्यंत आम्ही मागे पाहिलं नाही, सगळ्या निवडणुका आम्ही जिंकत आलेलो आहोत। पण ही मंडळी आम्हाला टार्गेट करतात। कालच त्यांचा एक वाददार मला असं म्हटला, माऊली शेठ तुम्ही रिटायरमेंट घ्या। अरे माझं वय 52 आहे, रिटायरमेंट 60 वर्षांनी होते। अरे बाबा, तुझ्या बरोबर जी 70 वर्षाची धोतर घातलेली आणि पायजमा घालणारी त्यांना रिटायरमेंट घ्यायला सांग, आम्हाला रिटायरमेंट घ्यायला सांगतात। त्याच्यानंतर दुसरा एक पठ्य मला म्हणाला, अरे तुम्ही चोर आहात, तुम्ही चोरांना पाठीशी घालता। अरे बाबा, चोर कोण आणि साव कोण हे तुला 18 तारखेला दाखवून देतो। आम्हाला चोर म्हणतात। अरे त्या दिवशी आम्ही सभा घ्यायला गेलो जानकीनगर मध्ये, ह्या बाबांनी अरे आमचा अपमान केला। यांच्या त्या अपमानाची तुम्हाला तुलनात मोजावा लागल। या ठिकाणी आमचे नातेवाईक असताना आमचा अपमान केला, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी सभा घ्यायला लावली। अरे का करता तुम्ही बाबा? सगळे आपले एक आहात, तुम्ही का करता असं? यांना दिशेमुळे उमेदवार सापडणार नाही, यांनी उमेदवार दिला द्या। अरे चांगलं पैशावाला तरी द्या, एखाद्या गरीबाची का गरज आता तुम्ही? ही माणसं तुमची नियत कशी आहे बाबा हो? हे आम्हाला दुःख वाटतं। असू द्या, त्यांना काय करायचं ते करू द्या, आपल्या पद्धतीने आपण चालायचं। हे काय म्हणतात, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं? अरे बाबांना, शेतकऱ्यांसाठी डीजे स्फोटकांना तुमचा माल तुम्ही तिथे घालता, हे आम्ही शेतकऱ्यांसाठी केलं। ते म्हणतात तरुणांसाठी काय केलं? अरे बाबांना, गुलाब नेरकरांनी तरुणांसाठी पोलट्या उभ्या केल्या, सगळ्या पोलट्या आज सुस्थितीमध्ये चालू आहे। यांनी तरुणांसाठी काय केलं? म्हशी घेऊन दिल्या। अरे बाबांना, गावराई काय लागली, यांना शिकून सुद्धा राहिलं नाही। काय यांची परिस्थिती आहे आणि त्यांच्या पाठीमागे आम्हाला तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी कोरोना झाला, माझ्या घरावरती संकट आलं, त्यावेळेला मला कोणी सहकार्य केलं, मला कोण भेटायला आलं हे तुम्हाला मी त्या दिवशी पण सांगितलं आहे। ह्या बाबाचा मला फोन सुद्धा त्या काळामध्ये आला नाही आणि निवडणुकीचं वारं व्हायला लागलं तेव्हा यांचा फोन मला आला। मी त्याला स्पष्ट सांगितलं त्यांना, अरे त्यावेळेला तुम्हाला माऊली विषय दिसला नाही, तुम्हाला आत्ता माऊली विषय दिसायला लागला।
परत त्याने मला फोन केला नाही. अशी माणसं आहे, यांच्या पाठीमागे कशासाठी जातो आपण? अरे जिकडे वारच ना तिकडे उपणायला शिका. मी कधी उपणल्या तुमच्या डोळ्यात बांधल्या गेल्याशिवाय राहणार नाही. काही का करता? आणि ह्या बेंडवाडीमध्ये आलं ना, माझं मन भरून होतं माणसाने. आम्हाला सत्य भावासारखी वागणूक किती मिळते बेंडवाडीमध्ये. आणि आम्ही ज्या वेळेला गावात होतो ना, आम्हाला सावत्र भावासारखी वागणूक मिळाली. तिथं आमचा पराजय झाला. पण इथं आलो ना, आमचं मन भरून येतं. अरे नारायण शेठ सारखी माणसं आमच्याकडे आली ना, आम्हाला आनंद वाटतो. तिथं आमचं फुटलं वाटतो. अशी चांगली माणसं आमच्या बरोबर पाहिजे, तेव्हा कुठेतरी या गावचा विकास होईल. अरे मी काय केलं? येडेश्वराच्या प्रांगणामध्ये शिव्या दिल्या. अरे येडेश्वर बाबा सुद्धा माफ करणार नाही. तंटामुक्तीची मिटिंग झाली भोरवाडीला. अरे याने टेबलावर जाऊन शिव्या द्यावा. अरे परमराम चंद्र सुद्धा यांना माफ करणार नाही. किती खालच्या पातळीवर तुम्ही मंडळी जाता? पटत नाही माझ्या बुद्धीला ते. आणि माझा स्वभाव असा आहे, नेहमी खरं बोलायचं आणि नाकासमोर चालायचं. जे सत्य आहे ना, ते कालही सत्य आहे, आजही सत्य आहे, ते उद्या सुद्धा सत्यच आहे. सत्याच्या पाठीमागे जायला शिका. असो अनेक काही बोलण्यासारख्या घटना आहेत, पण आपल्याला काय करायचं? मतं मागायचं, प्रेमाने मागायच्या. आमचे सर्व मतदार तुमच्या पुढे मतं मागण्यासाठी झोळी घेऊन आलेलो आहे. त्यांच्या झोळीमध्ये असं मताचं दान टाका, तर झोळी भरून व्हायला पाहिजे. दान मताचं तुम्ही करा, प्रेमाने राहा, कुणाशी वाद करू नका. वाद केला का मतावर परिणाम होतो. एखादा जर धावलं ना आपलं, बाबा माझं चुकलं, त्याला नमस्कार करायचा, त्याच्यावर प्रत्युत्तर करायचं नाही, तेव्हा आपल्या मतामध्ये भर पडते. असं अनेक काही बोलण्यासारख्या गोष्टी आहेत. यांनी काय काय केलंय? अरे ज्या माणसाचे या मातीवरती उपकार आहेत, माझे वळसे पाटील, आणि त्याला देव म्हणतात. अरे त्यांच्यावर शिंतोडे येतात ही मंडळी. कीव येते मंडळांची, मला कीव येते. ज्या माणसाने आपल्यासाठी केलं त्याचं जाणीव माणसाने ठेवली पाहिजे. हे ठेवत नाही जावं. असो या पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी, आपण सगळे तरुण आहोत, तरुण मंडळांनी विचार केला पाहिजे, माझा शेतकरी जगला पाहिजे. आपण सगळा व्यवसाय आपला शेतीवरती आहे, तेव्हा शेतकऱ्यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे सर्वांनी या पुढच्या काळामध्ये खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आपला एकच ध्यास गावचा विकास, आपली निशाणी रिक्षा, पंखा आणि ध्यास या चिन्हावरती सर्वांनी शिक्का मारायचा आणि सर्वच मताने आपल्या सर्व उमेदवारांना निवडून द्यायचं. एवढं म्हणून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.